जर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घातल्या तर असा एक पदार्थ तयार होईल जो तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल। तर काय आहे तो पदार्थ? चला तर आता ती रेसिपी बघूया। तर इथं कढई गरम करून घेतलेली आहे, फोडणीसाठी तेल घातलेलं आहे। तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची। मोहरी चांगली तडतडली की मग अर्धा चमचा जिरं घालायचं। जिरं चांगलं फुललं की नंतर मग थोडा हिंग घालायचा आणि नंतर मी कढीपत्त्याची पानं घातली आहेत। कढीपत्ता घातल्यानंतर थोडं परतवून घेतला आणि नंतर मग एक कांदा बारीक चिरून तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे। कांदा मस्त असा मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा मऊ पडला की नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे। हळद पण या कांद्यासोबत आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे। हळद चांगली एकत्र झालेली आहे, बघू शकता। आता मी 2 बटाटे सोलून पाण्यामध्ये असे त्याचे छोटे पीस करून ठेवलेले आहेत। तर ते दोन्ही बटाटे मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत। खूप मोठ्या मोठ्या नाही, मीडियम साईजच्या फोडी करायच्या। आणि 2 शेवग्याच्या शेंगा आहेत ड्रमस्टिक, तर त्या स्वच्छ धुवून त्याची वरची सालं काढून मी असे तुकडे करून याच्यामध्ये आता ॲड केलेले आहेत। चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं। बघू शकता मस्त असं अगदी छान अगदी हे एकत्र झालेलं आहे। आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, बरोबर भाजीच्या लेवल एवढं पाणी ॲड करायचं आणि पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची। पाण्याला उकळी आली की मग याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅस फ्लेमवर हे बटाटा आणि शेंगा शिजेपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं। एक वाटण तयार करायचं आहे। 1 चमचा धणे घेतलेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, आपल्या तिखटाप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची आणि 1 वाटी खोबरं घेतलंय मी। तर याचं मिक्सरमध्ये मी एकदम जाडसर असं वाटण तयार करणार आहे, अजिबात बारीक नाही, एकदम जाडसर असं आपल्याला वाटण करायचं आहे। तर हे सगळं आता मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं, थोडं पाणी घातलं आणि हे जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे, ओबडधोबड असं। तर आता आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे। आता इकडे आपली भाजी पण शिजलेली आहे, बटाटा चांगला शिजला आहे, शेंगा पण परफेक्ट शिजलेल्या आहेत। मंद गॅस फ्लेमवर हे छान अगदी असं आपण शिजवून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये मगाशी आपण जे वाटण केलं आहे ते ॲड करायचं आहे आणि आपल्याला केवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात थोडं पाणी ॲड करायचं आहे। आणि आता मी पुन्हा हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि हे एकत्र करून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊ देऊन याला पण एक 5 मिनिटाची आपण वाफ देऊया। 5 मिनिटाची वाफ दिलेली आहे, बघू शकता मस्त अशी आपली ही शेंगा बटाट्याची एक छान अशी भाजी इथं तयार झालेली आहे। शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, पुन्हा एकत्र करून घेतली आणि त्यातलं पाणी मात्र मी आटवलेलं आहे। आणि बघू शकता किती मस्त एकदम अशी चवदार अशी ही शेंगा बटाट्यांची भाजी तयार होते। तुम्ही रोजच्या जेवणासाठी ही भाजी करू शकता, खूप चवदार लागते। नक्की करून बघा ह्या पद्धतीने। थोडी वेगळी रेसिपी आहे शेंगा बटाट्यांच्या भाजीची, पण नक्की करून बघा। तुम्ही एकदा केलीत ना तर तुमच्या घरातल्या सगळ्यांनाही आवडणारच आहे। रोजच्या जेवणासाठी करा, टिफिनसाठी करा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप छान लागते, चवदार एकदम भारी। तर नक्की करून बघा ही रेसिपी। आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।